अतिशय युनिक अतिशय वेगळे असे आयुष्य मी जगतो आहे, त्यामुळे खरंच मला जगू दे, जळता त्यांना जळू दे, हेटर्सना सडू दे, मूर्खांना बुडू दे. आयुष्याची 23 वर्ष आयटी मध्ये पडलो होतो, अगदीच अवघडलो होतो, तेव्हा केला विचार आता आयुष्यामध्ये काहीतरी नवीन घडू दे, निसर्गाशी माझं नातं अगदी घट्ट जडू दे. सेंद्रिय शेती का नाही करत, खूप चांगला उत्पन्न मिळेल. साहेब, एसीत बसून सल्ला देणं लई सोपं असतंय, तुमच्या आजान केली का कधी शेती? ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक म्हणून करत होतो कल्ला, शेतकरी म्हणे एसीत बसून सगळेच देतात सल्ला. हे सर्व सुस्त जेव्हा खिसा आहे गरम, शेतात काम करून बघ ढुंगण होईल नरम. बास तेव्हाच पक्का झाला मनात एक विचार, आता पुढे बरोबर करूया आचार. ॲक्वापोनिक शेती केली न वापरता माती, 82 जागा फिरून मग विकत घेतली शेती. सरळ फळबाग लावा केशर आंबा, मिलेट्स करा भारी डिमांड आहे. मुक्तक भाजी करूया, आजूबाजूला कुठेच कोणी करत नाही. ठराव पूर्ण झाला होता बायकोचा सपोर्ट, महाराष्ट्रभर फिरून काढला शेतीचा रिपोर्ट. शिंभाजीनगर पिकत नाही कुठेच भाजी ताजी, म्हणून युनिक पीक करायला बायको झाली राजी. पहिल्याच वर्षी केली टोटल 49 पिके, 36 भाज्या काढल्या नाही युरिया NPK. शेतामध्ये बांधले एक टुमदार मकान, शहरात सुद्धा टाकले आमचे भाजीचे दुकान. मुक्तक मजा आहे तुझी, आईनं तुला गोदान करणारे अधिक मासात. पुढच्या वर्षी खेळून पाहिला अजून एक जुगार, 2 गाई 4 शेळा आणि 1 वगार. जनावरे पाळण्याची नव्हती मला अक्कल, पण युट्यूब पाहून आम्ही लढवली शक्कल. आज हाच उद्योग झाला आहे भला मोठा, 10 जनावर 25 शेळा कमी पडतोय गोठा. वैताग आलाय आता नुसता, घरभर नुसता कोंबड्यांचा वास, भाजी झालं दूध झालं, आता काय कोंबड्या विकणारच की काय? रोज रोज भाजीचा कचरा होई गोळा, म्हणून आम्ही घेतल्या गावरान कोंबड्या 15-16. पुढच्या वर्षी अचानक पावसाने मारली दांडी, भाजी झाली बंद पण सुरू झाली अंडी. शेकडो अंडी उगवून आम्ही भरपूर पिल्ले काढली, कोंबड्यांची संख्या आता 400 पर्यंत वाढली. लईच व्याप लावले तुम्ही म्हणा, भाजी बी, गाई बी, शेळ्या बी, कोंबड्या बी, पुरत का? शेतकऱ्यांनी फॉलो केलं जर आमचं मॉडेल, तर रोज पैसे मिळून उत्पन्न वाढेल. अंडे दूध रोज पैसे, कोंबडा रविवारी, 3-4 महिन्यात येतात पिकाचे पैसे घरी, 7 महिन्यात शेळीचे उत्पन्न लई भारी, दर वर्षी येते एक कालवड तुमच्या दारी. काय जमिनीचं कर्ब, जमिनीचं कर्ब लावलंय, मांगरेट माय, रोटा माय, काय माय, अशी कधी शेती असते? वाईट गवत बघ केवढं झालंय, गबाळ्याची शेती नुसती. पर्यावरणासोबत करतो विना नांगणी शेती, पिकांच्या अवशेषांनी जिवंत करतो माती. रासायनिक शेतीने गेला जमिनीचा गर्भ, रिजनरेटिव्ह फार्मिंग हाच यशाचा गर्भ. अशा अजून गोष्टींसाठी फॉलो करा चॅनल, हे सांगून करतो आमचे रॅप गाणे फायनल.